हाय फ्रेंड्स, MK ऑल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे। तर मित्रांनो, पोलीस भरतीचा अजून एक अपडेट न्यूज। तर 15 दिवसात पोलीस प्रक्रियेला सुरुवात होणार आहे। तर अशा प्रकारची न्यूज मोठ्या प्रमाणे व्हायरल होत आहे। ॲक्च्युली न्यूज कालची न्यूज आहे मित्रांनो। मी जरा बाहेरगावी गेलो होतो म्हणून हा व्हिडिओ बनवलेला नाही आहे। तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मित्रांनो। व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला लक्षात येऊन जाईल। तर पोलीस भरतीचा मुहूर्त कधी लागणार आहे? तर सर्वांना माहीतच आहे की किती दिवस झाले पण फॉर्म भरून। तर पोलीस भरतीचा मुहूर्त सरकारला सापडत नाही। तरुण संतापलेले आहेत। तर अनिल देशमुख सरांना ट्विटर करून विचारतात की पोलीस भरती कधी होणार आहे। तर मित्रांनो, सर्वांना माहीतच आहे की कोरोना संकट मोठ्या प्रमाणात आहे। तर बाकीच्या विभागाचे भरती होतं तर आमचं का होत नाही? बरोबर आहे ना मित्रांनो हा प्रश्न। तर खाली काय म्हणलेले आहेत बघा, ते ही महत्त्वाची मुद्दा आहे, म्हणजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे। तर 2019 मध्ये पोलीस भरतीसाठी उमेदवारांकडून अर्ज स्वीकारण्यात आलेले आहे। तर या अर्जांची छाननी करून प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका तपासणी प्रक्रिया OMR पूर्ण करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाकडून निविदा मागवण्यात येतील। लक्षात ठेवा मित्रांनो, प्रथम लेखी परीक्षा होणार आहे, इथं त्यांनी क्लिअर केलेलं आहे। तर एक कंत्राट देण्यात आल्यानंतर परीक्षा घेण्यासाठी प्रक्रिया सुरू होईल। म्हणजे प्रथम लेखी परीक्षाच होणार आहे पोलीस भरतीला। तर परीक्षेतील जे उत्तीर्ण उमेदवार त्यांची शारीरिक चाचणी घेतली जाईल। म्हणजे हा दुसरा टप्पा, पहिला लेखी परीक्षा, नंतर ना शारीरिक चाचणी। तर ही निविदा प्रक्रिया पुढे काय दिलेलं आहे बघा, निविदा प्रक्रियेला 15 दिवसाचा कालावधी लागण्याची शक्यता आहे म्हणले त्यांनी। तर 15 दिवसात पूर्ण करणार असं बोललेलं नाही आहे, शक्यता आहे। तर कोण म्हणलेले आहेत? तर संजय कुमार अतिरिक्त पोलीस महासंचालक आहेत मित्रांनो। तर निविदा प्रक्रियेला 15 दिवसाचा कालावधी लागण्याची शक्यता आहे। तर 15 दिवसात तर होणार नाही। अशा प्रकारे भरपूर निविदा आपल्या समोर आलेल्या आहेत, भरपूर न्यूज आलेल्या आहे। 10 दिवसात करू, 15 दिवसात करू, तर 3 वर्ष निघून जातात पण कुठलीही प्रोसेस नाही। तर आपण 20 दिवस पकडूया, माझ्या हिशोबाने 20 दिवस पण नाही आहे। तर माझ्या एक अंदाजानुसार 25 दिवस दिलं तर पण यांना कमी आहे मित्रांनो। तर निविदा प्रक्रियेला नाही 15 दिवस म्हणलं ना, आपण 25 दिवस बघूया। तर कुठलंही अपडेट असेल तर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो। मला असं वाटत आहे की या 15 दिवसात पण यांचं कुठलंही प्रोसेस होणार नाही। बाय मिस्टेक झालं तर चांगलीच गोष्ट आहे मित्रांनो। माझ्या मनातलं जे गोष्ट आहे मी ते सांगत आहे। तर अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। आणि अजून तुम्हाला जास्त माहिती पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला जॉईन करा। टेलिग्राममध्ये जाऊन सर्च बारमध्ये जावा, MK ऑल न्यूज सर्च करा। चॅनलचं नावच आहे MK ऑल न्यूज। तुम्हाला MK ऑल न्यूज दिसून जाईल। 3839 सबस्क्रायबर आहेत त्याच्यात पण। त्याला ग्रुपमध्ये जॉईन व्हा, तिकडं पण तुम्हाला अपडेट मिळून जाईल। वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देतच असणार आहे मित्रांनो। माझ्या चॅनलचं नाव आहे MK ऑल न्यूज।